नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये मार्केट सारखे चोको चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत। चोको चिप्स बनवण्यासाठी आपण दोन प्रकारचे चॉकलेट कंपाऊंड वापरणार आहोत, डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड। हे मी मॉर्डे कंपनीचं घेतलं आहे। 400 ग्रॅमचं अशा प्रकारचं पाकिट मिळतं। तुम्हाला हे मार्केटमध्ये इझिली कुठेही अवेलेबल होईल। एका पॅकेटमध्ये अशा प्रकारचे 4 चॉकलेट बार असतात। एक बार 100 ग्रॅमचा असतो। आपण त्यातील प्रत्येकी एकच बार वापरणार आहोत। प्रथम आपण डार्क कंपाऊंड चॉकलेटचा 100 ग्रॅमचा एक बार घेऊन तो सुरीने बारीक तुकड्यांमध्ये अशा प्रकारे कट करून घेऊया। इथे मी एक छोटं पातेलं घेतलं आहे आणि त्यावर बसणारं दुसरं एक भांडं घेतलं आहे। पातेल्यात अर्धा पेला पाणी घेतलं आहे आणि हे वरच्या भांड्याच्या तळाला लागू नये एवढ्या उंचीवर हे वरचं भांडं बसवलं आहे। आता आपण गॅस ऑन करूया आणि कट करून घेतलेलं डार्क कंपाऊंड चॉकलेट या वरच्या भांड्यात घेऊन मेल्ट करून घेऊया। खाली असलेल्या पातेलीतील पाणी गरम झालं की वरच्या भांड्यातील चॉकलेट मेल्ट व्हायला लागतं। याला डबल बॉइलिंग मेथड असे म्हणतात। इथे आता आपलं चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे। यानंतर 1 मिनिटाने मी गॅस ऑफ करणार आहे। 1 मिनिटानंतर मी गॅस ऑफ केलेला आहे आणि या उकळलेल्या पाण्याच्या वाफेवर हे चॉकलेट आता आपण पूर्णपणे वितळवून घेणार आहोत। इथे आता आपलं चॉकलेट छान मेल्ट झालं आहे। मी इथे एक पायपिंग बॅग घेतली आहे। ती अशा प्रकारे एका मग वरती ओपन करून या पद्धतीने बसवली आहे। तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर अशा प्रकारची दूध पिशवी एका साइडने ओपन करून यामध्ये मेल्ट चॉकलेट फिल करून त्याचं एक टोक थोडंसं कापून तुम्ही या दूध पिशवीचा पायपिंग बॅग म्हणून वापर करू शकता। आता हे मेल्ट केलेलं डार्क चॉकलेट कंपाऊंड पूर्ण थंड झाल्यानंतरच या पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया। आता पायपिंग बॅगचं टोक थोडंसं कट करून आपण या बटर पेपरवरती या पद्धतीने चॉकलेटचे डॉट काढून घेणार आहोत। आता हे चोको चिप्स आपण सेट होण्यासाठी 10 मिनिटे फ्रीज मध्ये ठेवून देऊया। इथे तुम्ही बघू शकता आपले डार्क चोको चिप्स मस्त सेट झाले आहेत आणि बटर पेपर वरून सहज निघत आहेत। आपले डार्क चोको चिप्स आता तयार आहेत। आता मी इथे 100 ग्रॅम व्हाईट कंपाऊंड चॉकलेटचा एक बार घेतला आहे। तो आपण इथे कट करून घेऊया। ज्या पद्धतीने आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेतले
त्याच सेम प्रोसिजरने आपण व्हाईट कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत। मेल्ट झालेले व्हाईट कंपाऊंड थोडे थंड झाल्यावर एका पायपिंग बॅग मध्ये भरून पहिल्याप्रमाणेच व्हाईट चोको चिप्स आपण बनवून घेणार आहोत। दहा मिनिटे फ्रीज मध्ये सेट झाल्यानंतर आपण हे व्हाईट चोको चिप्स सुद्धा बटर पेपर वरून काढून घेऊया। इथे आपले डार्क आणि व्हाईट दोन्ही प्रकारचे चोको चिप्स तयार झाले आहेत। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।